हाय फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत माझ्या चटकदार मेजवानी चॅनलमध्ये। आज मी बनवत आहे चटपटीत स्वीट अँड स्पायसी शेजवान सॉस, शेजवान चटणी। चला तयार करूया शेजवान चटणी। प्लीज चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका। चला आपण रेसिपीला सुरुवात करूया। 1 सुबल तेल, 4 ते 5 अद्रक बारीक चिरलेले, 4 ते 5 लसूण बारीक केलेले, 2 ते 3 स्टार फूल, सलेरी पत्ता 4-5 दंड्या बारीक केलेल्या, 10 ते 12 हिरवी मिरची बारीक केलेली, पाव सूप बॉल रेड चिली पेस्ट, 1 सूप बॉल रेड चिली सॉस, हाफ सूप बॉल टोमॅटो केचप, 3 टीस्पून शुगर साखर, 1 टीस्पून व्हाईट पेपर, 1 टीस्पून अजिनामोटो आणि चवीनुसार मीठ। आता सर्व सॉस मिक्स करून घेऊ। मसाला रेडी करू त्याचा। चिली पेस्ट घेतलेली, पाव सूप बॉल, अर्धा सूप बॉल टोमॅटो केचप, 1 सूप बॉल चिली सॉस, एक टीस्पून अजिनामोटो, 1 टीस्पून व्हाईट पेपर, 2 ते 3 टीस्पून साखर, चवीनुसार मीठ अर्धा चमच मीठ। मिक्सर तयार झालेलं आहे, चांगल्या रीतीने मिक्स करून घेऊया। सॉस बनवायला घेऊया। प्रथम तेल टाकूया, 1 बाउल तेल चांगल्या रीतीने गरम करून घेऊया। तेल गरम झालेलं आहे, चॉप केलेली लसूण टाकूया, नंतर चॉप केलेलं अद्रक, चॉप केलेली मिरची, चॉप केलेले सलारी पत्ता, लसूण थोडी हलकी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे। स्टार फूल, लसूण आपले ब्राऊन होत आलेले आहे, अजून थोडी ब्राऊन झालेली आहे। आता तयार केलेलं मिक्सर आपण मिक्स करूया। चांगल्या रीतीने फ्राय करून घेऊ। मिक्सर संपूर्ण मिक्स झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे सर्व। आपलं सॉस घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे, मिक्स करायचं आहे। सॉस घट्ट होत आलेला आहे, तयार होत आलेला आहे। सॉस आपला तयार झालेला आहे, अजून थोडंसं फ्राय करू। चलो, सॉस तयार झालेला आहे पूर्णपणे। शेजवान सॉस तयार झालेला आहे, स्वीट अँड स्पायसी। घरी अवश्य बनवून